नमस्ते मुलांनो, आज आपण पुढचा घटक महत्त्वाचा घटक शिकणार आहोत, मसावी आणि यानंतर लसावी। आता मसावी आणि लसावी याचं महत्त्व काय हे जाणून घेण्या अगोदर हा घटक पाचवी नवोदय परीक्षेला आहे, सहावीच्या इयत्तेला आहे, सातवीच्या इयत्तेला आहे, आठवीच्या इयत्तेला आहे आणि सर्व स्पर्धा परीक्षांना हा मसावी लसावी घटक आहे। त्यामुळे नीट समजून घ्यायचं आहे। जर तो इथे या स्टेजवर समजला नाही तर तुम्हाला पुढे समजण्याला अवघड जाते। आता मसावी आपण जे काल विभाजक विभाज्य ह्या ज्या गोष्टी शिकलो त्याच्यावरच आधारित हा टॉपिक आहे। आता मसावी मसावी म म्हणजे महत्तम, महत्तम म्हणजे काय मोठ्यात मोठा महत्तम, महत्तम सा म्हणजे सामायिक किंवा त्याला साधारण असंही म्हणतात आणि वी म्हणजे विभाजक। बघा त्याचा आपण लॉन्ग फॉर्म केला, मसावी म्हणजे महत्तम सामायिक विभाजक। सोप म्हणजे ज्या संख्यांचा आपणाला मसावी काढायला सांगितलेला असतो त्यातला आपणाला मोठ्यात मोठा विभाजक काढायचा असतो आणि तो सामायिक काढायचा असतो। मग आता हा महत्तम सामायिक विभाजक काढण्यासाठी आपणाला विभाजक लिहिणं गरजेचं आहे आणि मग आपणाला मसावी काढण्याच्या दोन पद्धती आहेत, विभाजक पद्धतीनं काढायचा आणि मूळ अवयव पद्धतीनं काढायचा। आता तुम्हाला विभाजक पद्धती आपण काल दोन दिवसांपासून ज्या कसोट्या शिकलेलो आहोत त्या कसोट्यांचा वापर करून विभाजक लिहायचे, परंतु मोठ्या संख्येचा मसावी काढताना आपल्याला मूळ अवयव पद्धतच उपयोगी पडते म्हणून आपण मूळ अवयव पद्धतीचा जास्त करून वापर करायचा। आता पहिल्यांदा विभाजक पद्धत म्हणजे काय, विभाजक लिहायचे, कोणत्याही संख्येला एकने भाग जातो, मग सम आहे म्हणून दोनने जातो, चार दोन सहा बेरीज म्हणजे तीनाने जातो, चार सत चोवीस म्हणून चाराने जातो, शून्य नाही म्हणजे पाच नाही पाचाने जाणार नाही, तीन आणि दोन आहे म्हणून सहाने जातो, नंतर सात नाही आठ त्रिक चोवीस आणि पुढे नवाने जाणार नाही, दहाने नाही अकराने नाही बाराने जातो, बाराने नंतर चोवीसने जातो आणि काल पद्धतीने शिकलं त्या पद्धतीने आपणाला काढता येते। आता अठ्ठावीसला पहिला एकने जातो, नंतर दोनने जातो, तीनाने जाणार नाही कारण आठ दोन दहा बेरीज होते, चार सत्ता अठ्ठावीस, चार नंतर सात, सात नंतर चौदा आणि चौदा नंतर अठ्ठावीस, हे आपण काल त्या पद्धतीनं शिकलेलो आहोत विभाजक लिहायला। आता याच्यामध्ये सामायिक शोधायचे, एक समान आहे, दोन समान आहे, तीन इथे पण इथे नाही म्हणजे त्याला गोल करायचा नाही, इथे चार समान आहे, पुढे सहा इथे नाही, आठ इथे नाही, म्हणजे आपणाला सामायिक विभाजक कोणकोणते मिळाले, सामायिक विभाजक ते मिळाले एक दोन आणि चार, पण त्यातला आपणाला महत्तम शोधायचा आहे, मोठा शोधायचा आहे आणि म्हणून चोवीस आणि अठ्ठावीस चा मसावी आला चार। सोपं की नाही बघा, ही झाली विभाजक पद्धत, विभाजक पद्धतीनं आपण मसावी काढला। आता याच दोन संख्यांचा तुम्हाला मी मूळ अवयव पद्धतीने मसावी काढून दाखवते आणि ही पद्धत आपणाला सगळीकडे वापरायची, मूळ अवयव पद्धत। आता मूळ अवयव पद्धत म्हटल्यानंतर तुम्ही मूळ संख्या शिकलेला आहात त्याचा इथे वापर करायचा आहे। आता चोवीस ला कोणकोणत्या संख्यांनी मूळ संख्यांनी भाग जातो हे शोधायचं। आता एखादा म्हणाल चोवीस ला चाराने भाग जातो लगेच लिहायचं, सहाने भाग जातो लगेच लिहायचं, नाही, पहिल्यापासून सुरू करायचं, मूळ संख्यांनी सुरू करायचं, एकने करायचं नाही। आता दोन, दोनाने जातो, सम आहे म्हटल्यानंतर जातो, मग दोन आणि चोवीस ला भागायचं अशी मांडणी करायची, मग दोन आणि चोवीस ला भागलं बे एक बे बे दोन्ही चार असा पटापट भागाकार करता आला पाहिजे। आता इथे बारा ही पण सम आहे आणि म्हणून पुन्हा दोनाने भाग जाईल, मग बे दोन आणि बाराला भागल्यावर भागाकार किती आला सहा, आता पुन्हा दोनाने भाग जाईल म्हणून दोन आणि सहाला भागलं भागाकार आला तीन, आता तीनाला तीनानेच भाग जाईल कारण तीन ही मूळ संख्या आहे आणि मग तीनाने भागलं की भागाकार आला एक। आपण काय केलं, कोणी भाग जातो हे ठरवलं
पण त्या मूळ संख्याच घेतल्या कारण आपणाला मूळ अवयव पद्धतीचा वापर करायचा आहे. आणि या संख्येला भागलं की इथे भागाकार लिहिला, या संख्येला भागलं की इथे भागाकार लिहिला, या संख्येला भागलं की इथे भागाकार लिहिला, कोणी भाग जातो हे आपल्याला ठरवलं. कसोट्या वापरून सुद्धा आपणाला कळतं कोणी कोणी भाग जातो. आता 28 ला भाग आलो. 28 ही समसंख्या आहे, तिला 2 ने जातो, 2 ही मूळ संख्या आहे. मग बेकबे बेचौपाट, पुन्हा 2 ने भाग जातो कारण सम आहे. बेसाती 14, आता 7 7 भाग जाणार कारण ती मूळ संख्या आहे आणि म्हणून 7 1 7. आता हे मूळ अवयव आपण असे लिहायचे, 24 2 2 2 3 1, 1 ने जातो. मग आता यांचा गुणाकार करून बघा, 2 2 4 2 8 3 24 1 24. जर आपलं हे गुणाकार इथे हा 24 इतका आला तर आपले सगळे अवयव बरोबर आले असं समजायचं. आता 28 ला परत कोणी भाग जातो, इथे लिहिलेलं आहे आपण मूळ अवयव 2 2 2 7 1. आता गुणाकार करून बघा, 2 2 4 4 7 28 1 28, म्हणजे आपले मूळ अवयव बरोबर आहेत याची खात्री पटली. आता काय करायचं, दोघांमध्ये सामायिक असलेले अवयव घ्यायचे. इथे आता इथे 2 आहे पण इथे नाही, इथे 3 आहे इथे नाही, इथला 7 वरती नाही. दोघांमध्ये जे आहेत त्यांनाच गोल करायचं आणि मग मसावी बरोबर ह्या जोडीसाठी आपण 1 2 घ्यायचा, ह्या जोडीतला 1 2 घ्यायचा आणि त्यांचा गुणाकार करायचा. गुणाकार येतो 4 आणि म्हणून मसावी म्हणजे सामायिक मूळ अवयवांचा गुणाकार. मसावी म्हणजे काय, सामायिक मूळ अवयवांचा गुणाकार. लक्षात ठेवा, हे रिकाम्या जागेसाठी विचारलं जातं. मग आता अशा पद्धतीनं आपणाला या पद्धतीचा वापर करायचा आहे. विभाजक लिहिताना जर आपला एखादा विभाजक लिहायला चुकला तर आपलं संपूर्ण उदाहरण चुकू शकतं आणि म्हणून या मूळ अवयव पद्धतीचा वापर करायचा. आता याचे काही नियम आहेत. 3 संख्या असतील तर त्यांचा मसावी कसा काढायचा हे आपण आता लगेचच पाहणार आहोत. आता 10 15 30 ह्या 3 संख्या दिल्यात आणि त्यांचा आपल्याला मसावी काढायचा आणि तोही कोणत्या पद्धतीनं काढायचा, मूळ अवयव पद्धतीनं काढायचा. मग आता 10 लिहून घ्यायचे, त्याला आपण भाग द्यायचा, भाग द्यायचा तो मूळ संख्यानेच द्यायचा. 2 भागायचं ठरवलं, 2 5 10, 5 5 जातो म्हणून 5 1 5 1 1 जातो. आता 15 अवयव काढायचे. अवयव म्हणजे विभाजक. आता 2 भाग जाईल का 15 नाही जाणार, म्हणजे 2 लिहून चालेल का, नाही. मग आता 2 नाही म्हटल्यानंतर 3 विचारायचं, 5 1 6 बेरीज होते म्हणजे 3 कसोटी लागते, म्हणजे 3 3 5 15. परत 5 5 भाग जातो, 5 1 5. आता 30 सम आहे म्हटल्यानंतर 2 जातो, 2 30 जर भागलं तर 15 येतो. 15 आता 3 भाग जाईल, मुळच असली पाहिजे ती 30 निवडायची आणि ओळीनं निवडायचं म्हणजे एखादा राहत नाही. 3 5 15 परत 5 भाग जातो, 5 1 5 आणि 1 परत 1 जातो. आता यांचा मसावी काढण्यासाठी 10 अवयव लिहायचे, 2 5, 15 अवयव लिहायचे 3 5 आणि 30 अवयव लिहायचे 2 3 5. आता तिन्ही मगाच्या सारखंच करायचं, काहीही बदल नाही. मसावी म्हणजे आपणाला सामायिक अवयवांचा गुणाकार करायचा आहे. मग 2 इथे आहे, इथे आहे पण इथे नाही, म्हणजे 2 घेऊन चालणार आहे का, नाही. नंतर 5 इथे आहे, इथे आहे आणि इथे आहे. 3 इथे आहे, इथे आहे पण इथे नाही, म्हणजे आपणाला ते घेऊन चालणार नाही आणि म्हणून मसावी बरोबर तिघांसाठी 1 5 घ्यायचा. 5 येईल मसावी म्हणजे सामायिक अवयवांचा गुणाकार, पण याच्यामध्ये सामायिक 5 असल्यामुळं याचा मसावी 5 येईल. अशा पद्धतीनं 3 संख्या असू देत, 4 संख्या असू देत, असे अवयव पाडायचे आणि त्या संख्यांमध्ये सगळ्या संख्यांमध्ये जो अंक आहे तो अंक निवडायचा. एकापेक्षा जास्त असतील तर, आता इथे तिघांसाठी आपण 1 5 घेतलाय, जर 2 तिघांमध्येही असता तर 2 घेतला असता आणि मग 5 2 10 आलं असतं, म्हणजे सामायिक अवयव पहिल्यांदा निवडायचे आणि मग त्यांचा गुणाकार करायचा. आता काही नियम असे आहेत की संख्या पाहिल्याबरोबर मसावी काढता येतो,
ते नियम आपण इथे शिकणार आहोत. आता आम्ही तुम्हाला नियम असे पाठ करायला सांगणार नाही, त्याचं उदाहरण देणार आहे. बघा, आता चार आणि आठचा आपणाला मसाले काढायचे. बे दुने चार, बे एक बे आठ, बे चौक आठ, पुन्हा दोन आणि बे दुने चार, दोन एके दोन. बे दुने चार बरोबर आहे, बे दुने चार दुने आठ अवयव बरोबर आहे. आता यांच्या मधला समान कोण आहे? इथे दोन आहे, इथे दोन आहे. म्हणजे मसावी काढताना काय करावं लागेल? दोन ह्या जोडीसाठी एक घेतला, त्यानंतर इथे दोन आहे, इथे दोन आहे, म्हणून पुन्हा दोन घेतला आणि या दोनला इथे जोडीच नाहीये आणि म्हणून मसावी बरोबर आला चार. बघा, मग आपणाला इथे नियम सांगता येईल की जर एक संख्या दुसरीची विभाजक असेल, एक संख्या ही दुसरीची विभाजक असेल अशी जोडी जर आली तर त्यातली लहान संख्या ही मसावी असते. मग आता सोळा आणि आठ, आठ आणि सोळाला भाग जातो म्हणजे आठ मसावी. पंचवीस आणि पन्नास, पंचवीस ने पन्नासला भाग जातो म्हणजे पंचवीस मसावी. आपण म्हणतो महत्तम, मोठ्यात मोठा विभाजक, पण विभाजक हे लहान असतात आणि म्हणून मसावी महत्तम आला तरी अंक मात्र लहान दिसतो, तिथे फसतात मुलं. सोळा आणि आठ याच्यामध्ये मसावी कोण? मसावी म्हणजे महत्तम, महत्तम म्हणजे म्हटल्यानंतर लगेच मुलं सोळा लिहितात आठ आणि सोळा मध्ये. तसं करायचं नाही. अशा पद्धतीनं आपण पहिला नियम शिकलो, एक संख्या दुसरीची विभाजक असेल तर त्यातली लहान संख्या म्हणजेच विभाजक ही संख्या त्यांचा मसावी असतो. आता दुसरा नियम, इथे एक संख्या दिली आठ व नऊ. आठ व नऊ ह्या काय क्रमागत संख्या आहेत, त्यांच्या दोघांमध्ये सामायिक कोण असेल? बरं, आपण शिकलोय समूळ संख्यांमध्ये क्रमागत संख्यांचे सामायिक विभाजक हा एकच असतो. मग आता यांचा सामायिक विभाजक एक आणि सामायिक विभाजक म्हणजेच मसावी आणि म्हणून क्रमागत संख्यांचा मसावी हा एक असतो. क्रमागत हे नियम तुम्ही तुमच्या वहीत लिहून घ्यायचे, क्रमागत संख्यांचा मसावी हा एक असतो. त्याचप्रमाणे हा एक नियम. आता दुसरा, पुढचा, चौदा आणि सोळा याचा आपण लगेचच बघणार आहोत. आता इथं तिसरं उदाहरण आहे, चौदा आणि सोळा ह्या दोन संख्यांचं निरीक्षण केलं तर त्यामध्ये काय आहे की ह्या क्रमागत समसंख्या आहे. म्हणजे चौदा नंतर येणारी समसंख्या सोळा, सोळा नंतर येणारी समसंख्या अठरा, म्हणजे क्रमागत समसंख्या आहे. त्यांचा मसावी काय येतो ते आपण बघूया. मूळ संख्येने भागायचं, बे साती चौदा, सम असल्यामुळे दोनाने गेला सात, मूळ आहे साताने सातालाच भाग जाईल आणि खात्री करून बघा सात दुने चौदा. परत आता सोळाचे अवयव काढूयात, बे अठ्ठी सोळा, बे चौक आठ, बे दुने चार आणि बे एके बे. बघा अशा पद्धतीनं बे दुने चार दुने आठ दुने सोळा बरोबर आला. आता यांच्यामध्ये सामायिक अवयव काय येईल? बरं, इथे जो दोन आहे इथे पण दोन आहे, परंतु सातला इकडे जोडी नाही, इकडच्या या दोनांना इकडे जोडी नाही आणि म्हणून त्यांचा मसावी किती आला? दोन. म्हणजे आपल्याला नियम सांगता येईल, क्रमागत समसंख्यांचा मसावी, क्रमागत समसंख्यांचा मसावी हा दोन असतो. आता पुढचा नियम, हा नियम झाला एकवीस आणि तेवीस. एकवीस आणि तेवीस याचे आपण अवयव काढू, यांचा मसावी काढून बघूया. एकवीस आणि तेवीस कशा आहेत रे? क्रमाने येणाऱ्या विषम संख्या आहेत. क्रमाने येणाऱ्या विषम म्हणजे तेवीस, पंचवीस, पंचवीस, सत्तावीस, सत्तावीस, एकोणतीस ह्या क्रमाने येणाऱ्या याचे अवयव करू. आता इथे दोनाने जाईल का? जाणार नाही. मग आता तीनाने जाईल का? जातो. तीना सत्ता एकवीस, तीना सत्ता साताने साताला जाईल, सात एक सात. आता तेवीसला कोणत्या संख्येने भाग जाईल? तेवीस ही मूळच आहे, मूळ संख्येला फक्त स्वतःने भाग जातो आणि एकाने, आणि म्हणून तेवीस एके तेवीस संपले. आता इथे तीन आहे पण इकडे नाही, तुम्ही म्हणाल इथलं तीन तसं पकडायचं नाही. इथे तीन आहे पण इथे नाही, इथे सात आहे पण इथे नाही, म्हणजे यांच्यातला सामायिक अवयव फक्त एकच आहे. म्हणजे क्रमागत येणाऱ्या विषम संख्यांचा मसावी हा एकच असतो. म्हणजे उदाहरण कधी कधी खूप सोपं असतं आणि आपण त्याचे अवयव काढत बसतो आणि मग आपला वेळ वाचतो आणि म्हणून हे नियम शिकायचे असतात. आता हा एक नियम झाला. आता सात व बारा
याचा नियम आपण लगेचच इथं या जागेमध्ये बघूया. बघा, 7 आणि 12, 7 याला पहिल्यांदा 7 भाग देईन, 7 एके 7 आणि 12 बेसक 12 बेत्रिक 6 3 एके 3. आता इथे 7 इथे नाही, इथे आहे, पण 7 आणि 12 ह्या संख्या कोणत्या प्रकारच्या आहेत? त्या सहमूळ संख्या आहे, म्हणजे त्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक हा 1 आहे, आणि म्हणून सहमूळ संख्यांचा मसावी हा 1 असतो. सहमूळ संख्यांचा मसावी हा 1 असतो. ह्या रिकाम्या जागांसाठी येणारे प्रश्न फार महत्त्वाचे आहेत, सत्य असत्य विधानासाठी उपयोगाचा आहे. बघा आता मी तुम्हाला 5 नियम सांगितले. किती नियम सांगितले? 5. बघा आता इथे लिहिले, पहिला नियम जो सांगितला, विभाजक आणि विभाज्य अशी जर जोडी असेल तर त्यातला विभाजक हा मसावी असतो. 14 आणि 28 ला भाग जातो म्हणजे 14 हा विभाजक आहे आणि 14 हा मसावी आहे. क्रमागत संख्या असतील 8 आणि 9, 10 आणि 11, 99 आणि 100, मग क्रमागत संख्यांचा मसावी सुद्धा 1 असतो. हा दुसरा नियम. क्रमागत समसंख्यांचा मसावी हा 2 असतो. 14, 16, 18, 20 क्रमागत समसंख्यांचा मसावी 2. त्यानंतर क्रमागत विषम संख्यांचा मसावी हा 1 असतो, कारण क्रमागत येणाऱ्या विषम संख्या ह्या सहमूळ असतात, म्हणून त्यांचा मसावी 1. आणि आता शेवटचा नियम शिकलो, सहमूळ संख्यांचा मसावी 1 असतो. असे 5 नियम तुम्ही तुमच्या वहीत लिहून घ्यायचे आहेत. आणि मसावी मी काढला कसा काढला याचं पुन्हा पुन्हा व्हिडिओ आपण पाहायचा आहे. मूळ अवयव पद्धतीने मसावी काढायला शिकायचं आहे. अशा पद्धतीने आज आपण खूप महत्त्वाचा घटक या ठिकाणी शिकलेलो आहोत, त्याचा चांगला सराव करायचा आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्ही नीट समजून घेतला, नीट सराव केला, तर आपणाला उद्या लसावी काढायलाही सोपं जाणार आहे. आणि म्हणून छान सराव करा, याखाली दिलेला स्वाध्याय सोडवा. आणि मुलांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन जरूर दाबा. परंतु हा घटक मुलांनो सर्व इयत्तांसाठी उपयुक्त आहे, त्यामुळे आपल्या सर्व नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.